संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। हिंदू धर्माभिमानी सावरकर प्रेमी वेंगुर्ला यांच्या वतीनं स्वातंत्र्यवीर सावरकर सन्मान यात्रा वेंगुर्ला इथं काढण्यात आली। यात विश्व हिंदू परिषद, हिंदू जनजागरण समिती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, वारकरी सांप्रदायिक, नरेंद्र महाराज अनुयायी यांच्यासहित तालुक्यातील सावरकर प्रेमी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते। सावरकर हा प्रत्येकाच्या हृदयातला आत्मा आहे आणि त्या दृष्टीने हे सर्वजण समाविष्ट झालेले होते। प्रत्येकाचं प्रेम सावरकरांवर आहे हे यात्रेतून दिसून आलं। एकोपा चांगला दिसून आला। दुसरं म्हणजे या यात्रेचं वैशिष्ट्य, याच्यासाठी 4 नियोजन बैठका झाल्या। त्या बैठकामध्ये कशी व्हावी, काय व्हावी याचं नियोजन व्यवस्थितरित्या करण्यात आलेलं होतं आणि ते आज सफल झालं। वेंगुर्ल्यामधला प्रत्येक हिंदू धर्माभिमानी आणि हिंदू धर्माशी संबंधित असलेला प्रत्येक नागरिक, जबाबदार नागरिक या यात्रेमध्ये सहभागी झालेला होता असं सांगताना मला खूप आनंद होतो आहे। आणि कशासाठी म्हणाल तर मी शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम केलेलं असल्यामुळे तेच उदाहरण पटकन डोळ्यासमोर येतं। वर्गामध्ये म्हणा किंवा वर्गाच्या बाहेर म्हणा, कुठेतरी लहान मुलं, शाळकरी मुलं हे काहीतरी आपले उद्योग करत असतात। हिंदीमध्ये बोलायचं तर अनाप शनाप असं काहीतरी लिहित असतात। अर्थात ती लहान मुलं असतात, त्यांच्याकडे दुर्लक्षच करायला हवं। पण त्यांनी जे काही लिहून ठेवलेलं असेल ते वाईट असेल, समाज विघातक असेल तर ते हातामध्ये कपडा घेऊन किंवा काहीतरी वस्तू घेऊन ते पुसणं हे आम्हा शिक्षकांचं किंवा सुजाण नागरिकांचं कर्तव्य ठरतं। सावरकरांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर तो एक धगधगता अंगार म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो आणि ह्या धगधगत्या अंगाराच्या मृत्यूपश्चात इतक्या वर्षानंतर सावरकरांबद्दल जर कोणी दुष्टशक्ती अशा प्रकारे त्यांचा अपप्रचार करत असतील, त्यांचा अपमान करत असतील तर ते आम्हाला नामंजूर आहे, नामंजूर आहे, नामंजूर आहे। आणि हे लिहिलेलं त्यांनी वाईट परिस्थितीमध्ये सावरकरांना आणून ठेवण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे त्यांना सावरकर इतक्या हलक्यात घेण्याच्या योग्यतेचे नाहीत। त्यांची योग्यता आकाशा एवढी मोठी आहे हे सिद्ध करण्यासाठी वेंगुर्लेकरांनी आणि वेंगुर्ला तालुक्यातील बहुसंख्य नागरिक, स्त्री, पुरुष, आबाल वृद्धांनी या यात्रेमध्ये सहभागी होऊन आपली नोंद केलेली आहे आणि प्रत्येकाने घोषवाक्य उच्चारलेलं आहे की मी सावरकर, आम्ही सावरकर। आणि आजूबाजूला बघणाऱ्या प्रेक्षकांनी सुद्धा यात भाग घेता न आलेल्या नागरिकांनी सुद्धा मनातल्या मनात कुठेतरी हे व्यक्त केलेले आहे की हे जात आहे त्यांच्याबरोबर आम्ही सामील होऊ शकत नाही, पण ह्यांच्यासोबत आम्ही आहोत कारण आमचा धंदा, उद्योग, व्यवसाय सांभाळून आम्हाला हे करता येत नाही। याचं वाईट वाटणं हे दिसत होतं प्रत्येकाच्या नजरेमध्ये, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर। तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्यासोबत आम्ही आहोत आणि आमच्यासोबत तुम्ही आहात असं आम्ही गृहीत धरलेलं आहे। तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सावरकर आहोत, तुम्ही सावरकर असा आहातच। आणि हाच संदेश घेऊन आजच्या ह्या यात्रेची सांगता आता या ठिकाणी रामेश्वर मंदिरामध्ये होत आहे आणि ते अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने स्त्रियांचा सहभाग याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होता। या आमच्या भगिनींनी सुद्धा इतक्या मोठ्या उत्साहाने सामील होऊन सावरकरांच्या
बाबतच्या आणि सावरकरांच्या मोठेपणाच्या कविता सादर केल्या. म्हणजे लाऊडस्पीकरवर ते लागलेलं होतं, पण काय म्हणतो उत्स्फूर्तपणे या स्त्रिया सामोर येत होत्या, हातामध्ये माईक घेऊन त्यांच्या कविता सादर करत होत्या. एक कविमनाचा धुरंधर अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व प्रत्येकाच्या मनामध्ये ठसलेलं आहे. ते अधिक ठसवण्याचं काम आज झालं एवढं बोलतो आणि आपली रजा घेतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.